नमस्कार, मी सुलेखा तळवलकर. दिल के करीब मध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी अगदी मनापासून स्वागत करते. तिच्याकडे बघून असं वाटतं की तिचं आयुष्य अगदी असं साधं, सरळ, सोपं गेलं असेल. अगदी तिच्यासारखं तरल, अलवार. पण हे खरं आहे का नाही हे तिलाच विचारूया ना आपण. ती म्हणजे कोण? आपली सगळ्यांची लाडकी मृणाल दुसानीस. नमस्कार. नमस्कार. वेलकम टू दिल के करीब. थँक्यू सो मच. सो आय एम सो हॅपी की तू इथे आली आहेस दिल के करीब. मुळात तू इंडियात आली आहेस हो. आम्हाला भेटायला. नाही, आता मी इकडेच शिफ्ट झाले. अरे वा, हां. क्या बात आहे. येस. म्हणजे असं खूप लोकांना असं वाटतं की मी आता सुट्ट्यांसाठी आले, हां. पण असं नाही. आता मी माझा सगळा बाड बिस्तारा गुंडाळून तिकडचा इथे राहायला आले. क्या कायमची. बात हां. आहे. कमाल कमाल. हां. म्हणजे तुला आता सिरियल्स मध्ये, फिल्म्स मध्ये आम्ही पुन्हा एकदा बघू शकू. येस, मला पण आवडेल खूप. आम्हाला तर खूपच आवडेल. थँक्यू. तू बघितलेस दिल के करीबचे एपिसोड? हो, मी नयनाताईंचा एपिसोड पाहिला अच्छा, होता अच्छा. आणि शशांकचा एपिसोड पाहिला होता मी. अच्छा हो. अच्छा, दोन्ही छान झाले हो. होते. सो तुला बेसिकली माहिती असेल हो. इथे काय होतं आपल्याकडे आणि हो. कशा कॅज्युअल गप्पा बरोबर. असतात, हो. कुठले विषय हाताळतो आपण. ओके. हो. आणि मुळात तुझं स्वागत भरपूर गिफ्ट देऊन करू. थँक्यू सो मच. आपली एक मैत्रीण आहे निलिमा अमित, बरं. जी एक रेकी हीलर आहे, लाईफ कोच आहे. अच्छा. आणि तिने एक खूप सुंदर पुस्तक लिहिलंय, एक आयुष्य अनेक प्रवास, आनंदी जीवनाचं रहस्य. बरं बरं. तुझ्यासाठी पाठवलं भेट म्हणून. थँक्यू सो मच. थँक्यू निलिमाताई. थँक्यू. आणि हे Amazonवर अवेलेबल आहे, बरं. इंग्लिश आणि मराठीमध्ये. ओ अच्छा. तर मग मला तर आवडेलच. मी पण सगळ्यांना सांगेन की तुम्ही वाचा आणि विकत Yes. घ्या म्हणजे. आणि छान. तुझ्यासाठी एक छोटासा मेसेज लिहिला असेल तिने पहिल्या पानावर. हो का? अच्छा. ओ नाईस. वाचून दाखवशील हो, आम्हाला? नक्की. तिने लिहिलंय, आयुष्यात एकच गोष्ट सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे तुमचं स्वतःबद्दलचं मत. वा आणि मला खूप आवडलं. खरंच. वा. थँक्यू. कमाल. सो रोहन प्रकाशनने तुझ्यासाठी एक खूप छान पुस्तक पाठवलंय. डॉक्टर शुभदा कुलकर्णी यांनी लिहिलेलं हिराबाई बडोदेकर. सो त्या काळात जेव्हा बायका घराबाहेर सुद्धा पडायच्या नाहीत, तेव्हा यांनी परदेशात जाऊन गाण्याच्या मैफिली केल्या होत्या. हो. थँक्यू सो मच. मला खूप आवडेल यांच्याबद्दल वाचायला. थँक्यू. RDK 20 हा जर का कुपन कोड आपल्या दिल के करीबच्या सगळ्या प्रेक्षकांनी वापरला तर रोहन प्रकाशनने 20% डिस्काउंट सुद्धा ठेवलाय त्यांच्या सगळ्या पुस्तकांवर. अच्छा. ओके. आपली एक मैत्रीण आहे अस्मिता पेंडसे आणि तिच्या ब्रँडचं नाव आहे अस्मी आर्ट्स. बरं. सो तिने तुझ्यासाठी ना खूप छान वुडवर्कचं हे हँड पेंटिंग बनवलेलं आहे. अच्छा. ती असे वुडन आर्टिफॅक्ट्स बनवते, त्यानंतर वॉल क्लॉक्स बनवते वुडन, अच्छा. आणि नेम प्लेट सुद्धा. ओ अरे वा. थँक्यू. मला खूप खूप आवडलंय. इनफॅक्ट मी आत्ताच ठाण्यात शिफ्ट झाले आणि आता नव्याने मी माझं घर पण लावतेय. अरे वा. सो मी नक्कीच हे लावेन माझ्या भिंतीवर. मस्त. थँक्यू. आपली एक साताऱ्याची मैत्रीण आहे डॉक्टर आरती सोमण अच्छा. आणि त्यांच्या ब्रँडचं नाव आहे निसर्ग हर्ब्स. ओके. सो ते हर्बल स्किन केअर प्रॉडक्ट्स बनवतात, ऑर्गॅनिक आहेत. आणि तुझ्यासाठी फेस स्क्रब पाठवलाय. ओके. फेस ऑइल आहे, बॉडी अच्छा. ऑइल आहे. ओके. सो आपल्या प्रेक्षकांना एव्हाना पाठ झालं असेल सगळं. थँक्यू सो मच. साबण आहे. अरे वा. ओके. ओके. मला असं वाटतं की तुझ्या मुलीसाठी सुद्धा हे अतिशय सेफ आहे हा वापरायला. ओके. अच्छा. खूप ओके. सुंदर प्रॉडक्ट्स आहेत त्यांचे. अच्छा. मी वापरून बघेन नक्की. Yes. माझ्या मुलीचं नाव नुर्वी आहे. आहा. हां, नुर्वी. आता ती ह्या 24 तारखेला मार्चच्या 2 वर्षाची झाली. अच्छा. हां. पण मी तिला तिच्यासाठी हे वापरीन नक्कीच. नक्की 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 नक्की. आणि NH25 हा जर का कुपन कोड आपल्या दिल के करीबच्या सगळ्या प्रेक्षकांनी वापरला तर निसर्ग हर्ब्सच्या सगळ्या प्रॉडक्ट्सवर 25% डिस्काउंट मिळेल तुम्हाला. अरे वा. शीतल आणि श्यामल अशा आपल्या 2 मैत्रिणी आहेत, अच्छा. ज्यांच्या ब्रँडचं नाव आहे गुंफण. नाव बरं. पण किती हो. सुंदर आहे. आणि त्या ज्वेलरी बनवतात. ओके. हे तुझ्यासाठी पाठवलंय. ओके. हे बघ किती सुंदर आहे. खूप सुंदर आहे. खूप सुंदर आहे. छान.
त्या दोघी जणी ज्वेलरी डिझायनर्स आहेत आणि तू जर काही एखादा फोटो दाखवलास त्यांना किंवा मॅगझिन मधलं दाखवलंस की ही अशी सेम बनवायची आहे ज्वेलरी किंवा आपल्या मैत्रिणीची आपल्याला आवडते ना की अशीची अशी हवी आहे तर त्या सेम बनवून सुद्धा देतात आपल्याला. खूप छान, खरंच छान, मला खूप आवडलं, थँक्यू. आणि DKK20 हा जर का कुपन कोड तुम्ही सगळ्यांनी वापरलात तर गुंफणकडून तुम्हाला 20% डिस्काउंट आहे. मृणाल, श्यामल तुझ्या शाळेत होती. हो का? अच्छा, ओके. पण मग माझ्या शाळेत म्हणजे नाशिकला? मी एक काम करते, तिचा नंबर देते तुला, तू तिला फोन कर, तिला छान वाटेल. नक्की नक्की, चालेल. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. आपण जिथे बसलोय तो आहे द प्रधा स्टुडिओ. शिल्पा आपटे आणि मेधा गलगले अशा 2 बहिणी आहेत. आपल्या खूप खास मैत्रिणी आहेत दोघी जणी. अच्छा. सो प्रधा कडून तुझ्यासाठी एक ज्यूटची बॅग गिफ्ट म्हणून आहे. खूप सुंदर आहे, थँक्यू. अच्छा, आणि एक छोटंसं किचन पण आहे. क्यूट ना? खूप छान आहे, थँक्यू. तू इथे जे काही बघतीयस ना, म्हणजे तुझ्या मागे सुद्धा ज्या हँड पेंटेड बॉटल्स आहेत किंवा सगळं काही ते स्वतः त्यांनी इथेच बनवलेलं आहे ह्या स्टुडिओमध्ये. अच्छा, ओके, नाईस. आणि इथे येऊन जर का तुम्ही शॉपिंग केलं तर तुम्हा सगळ्यांसाठी 10% डिस्काउंट आहे. आपले एक मित्र आहेत अद्वैत बापट. बरं. आणि सहज हवन एंटरप्राइज हा त्यांचा ब्रँड आहे. अच्छा. ऑर्गॅनिक गुळापासून बनवलेलं खरवस तुझ्यासाठी त्यांनी आज आणलंय. थँक्यू सो मच. हे गिफ्ट तर मला सगळ्यात जास्त आवडलंय. थँक्यू. आपली एक लंडनची मैत्रीण आहे मोहिनी शिंदे. तिच्या ब्रँडचं नाव आहे शिनेल. अच्छा. आणि तिने तुझ्यासाठी कांचीपुरम साडी पाठवली आहे. किती भारी आहे ग. गिफ्ट थांबतच नाहीये. खूप छान आहे, खूप सुरेख रंग आहे आणि थँक्यू सो मच. आणि त्यात ना एक गव्हर्नमेंटचा शिक्का आहे. बरं. म्हणजे ते सिल्क प्युअर आहे हे सांगणारा तो शिक्का आहे. अच्छा, ओके. खूप सुंदर आहे. येस, थँक्यू सो मच. आणि आमच्या मोहिनीची चॉईस पण मस्त असते. थँक्यू सो मच. आता तुला प्रश्न पडला असेल हे सगळे गिफ्ट कसे घेऊन जायचे. तर निशांत आवळे आपले खूप गोड मित्र आहेत. अच्छा. त्यांनी ही बॅग तुझ्यासाठी पाठवली आहे. ब्रँडचं नाव आहे चेरी पिक. ओ अच्छा. आणि तुझ्यासाठी की नाही पर्सनलाइज नेम टॅग सुद्धा आहे. अरे वा, थँक्यू सो मच, थँक्यू सो मच. छान आहे. मी तोच विचार करते, मी सगळा गाशा गुंडाळून आले आणि मला बॅग परत देत आहेत. पण छान आहे, खूप छान आहे. थँक्यू. आता शूटिंग सुरू करशील तू. हो. मग तुला रोज ही घेऊन जायला अगदी कन्व्हिनियंट आहे. मी सुद्धा ही अशीच बॅग नेते. हो, छान आहे आणि टॅग पण मस्त आहे, खूप छान आहे. आणि या सगळ्या बॅग्सवर निशांतदादांनी 35% डिस्काउंट ठेवलाय फक्त दिल के करीबच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी. सो गप्पांना सुरुवात करूया. येस. एक म्हणजे मला तू खूप आवडतेस. अच्छा, थँक्यू. तुझी पर्सनॅलिटी अशी खूप प्लीजिंग आहे, सॉफ्ट आहे आणि काम पण खूप सुंदर करते. थँक्यू सो मच, थँक्यू. आणि खूप छान दिसतेस आज. थँक्यू सो मच. तू सुद्धा खूप छान दिसतेस रेखाताई. ते साडीमुळे असेल कदाचित, कारण आपली एक मैत्रीण आहे मीना इनामदार. सो त्यांच्या ब्रँडचं नाव आहे अप्रतिम. आणि त्यांच्या साड्या सुद्धा अगदी त्यांच्यासारख्या आणि ब्रँड सारख्याच अप्रतिम असतात. मीनाताई, थँक्यू सो मच. सो सगळ्यात आधी मला एक प्रश्न विचारायचा आहे. ती सध्या काय करते? अच्छा. आता सध्या तर मी घरीच असते. तर सध्या मी आत्ताच अमेरिकेतून इंडियात आले. सो सध्या मी घर लावते, माझं सेट करते. मी आता ठाण्याला शिफ्ट झाले. सो आता नव्याने घर लावणं आणि थोडं माझ्या मुलीचं रुटीन सेट करणं सध्या. कारण की अचानक अमेरिकेतून इंडियात आल्यानंतर तिला पण थोडंसं तिचं रुटीन चेंज झालंय आणि सगळंच वेळा बदलल्यात. सो मी त्याच गडबडीत होते म्हणजे. अच्छा अच्छा. आणि 2 वर्षाची म्हणाली? हो, 2 वर्षाची. नुरवी ना? नुरवी म्हणजे काय ग? नुरवी म्हणजे एकतर त्याचे 2 अर्थ आहेत. एक नुरवी म्हणजे आशीर्वाद आणि नुरवी म्हणजे लक्ष्मी सुद्धा. पण आम्ही आशीर्वाद असाच त्याचा अर्थ घेऊन तिचं ते नाव ठेवलंय. वा, मस्त. सो तू तिथे किती वर्ष होतीस ग? तिथे अमेरिकेत? मी 4 वर्ष झाली जवळजवळ मला. हो. अच्छा. आणि मग तिथे रुटीन काय असायचं तुझं? तिथे माझं ऍक्च्युली आता मी डिपेंडंट विजावर होते. ऑफकोर्स माझे मिस्टर तिथे 13-14 वर्ष तो तिकडेच होता. सो त्याच्याबरोबर मग मी आता तिकडे शिफ्ट झाले होते. पण मग 1.5 वर्षानंतर मला बाळ झालं. मग माझा पूर्ण वेळ तर माझा मुलीतच गेला. पण आधी मग मी थोडंसं एक्सप्लोर केलं, कारण
मालिकांमध्ये इतकी बिझी होते की कधी कुठे फिरणं पण झालं नाही. सो मग जरा वेगवेगळ्या स्टेट्स फिरले, जरा तिथलं कल्चर, थोडंसं तिथलं अमेरिका फिरले आणि मग नंतर बाळातच वेळ केला माझा. पण रमलीस तिथे तू? हो, रमले म्हणजे नंतर तर बाळामुळे रमले, पण शेवटी मला आपली तर इथली आठवण येतच होती. कारण अचानक एवढं रिकामपण येणं पण मला त्याची सवय नव्हती. कारण 12-12 तास मालिकांमध्ये तसं म्हणजे काम असतं. फिल्म्स करणं वेगळं आणि डेली सोप करणं वेगळं. त्यामुळे सलग एवढं 12 तास शूटिंगची सवय आणि अचानक एकदम घरात थांबण्याची मला कधी सवयच नव्हती. पण छान गेला माझा वेळ. कारण नीरजला मी वेळ देऊ शकले. आमच्या लग्नाला आता 8 वर्ष होतील, पण आम्ही एकत्र असं राहिलोच नव्हतो. मी कामामुळे इथे होते आणि तो कामामुळे अमेरिकेत होता. त्यामुळे मग त्या निमित्ताने आम्ही एकत्र राहिलो. मग बाळ झालं, आमचा पण जरा बॉन्ड स्ट्रॉंग झाला. अरे वा. सो तो एक छान क्वालिटी टाइम, फॅमिली टाइम असा मी एन्जॉय केला 4 वर्ष. पण मग तुमचं अरेंज मॅरेज? हो, आमचं अरेंज मॅरेज आहे. कुठे म्हणजे कसे भेटलात तुम्ही? आमचे ऍक्च्युली माझ्या बाबांच्या ओळखीचे एक काका होते, तर त्यांच्या मध्यस्थीने आमचं जमलं. बरं. प्रॉपर कांदे पोहे, त्याचं घरी येणं बघणं. असं. आणि मग एकमेकाला पसंती कळवली आम्ही. आम्ही भेटलो एकदाच ऍक्च्युली आणि डायरेक्ट मग आम्ही लग्नात भेटलो. चल, मला असं वाटत होतं की आम्ही भेटावं, पण तोपर्यंत तो अमेरिकेला निघून गेलेला होता. पण त्या एवढ्या कमी भेटीत किंवा फोन कॉल्स होत असतील, त्याच्यामध्ये तो तुला कसा आहे तो कळला? म्हणजे तुला असं नाही, त्यालाही तू कळलीस? म्हणजे मला असं पर्सनली वाटलं की अच्छा हाच तो मुलगा आहे. क्लिक झाला आणि मग आमचे विचारही जुळले. भले आम्ही फोनवरच गप्पा मारत होतो, तेव्हा स्काईप होतं आणि आम्ही स्काईपवर बोलायचो. पण मग 6 महिन्यांचा मध्ये वेळ गेला आणि मग आम्ही एकमेकाच्या घरी म्हणजे आपापल्या घरी कळवलं आणि आमचं लग्न ठरलं. अरे वा, क्या बात है. पण छान, म्हणजे की आता मला असं वाटतं की माझा निर्णय योग्य होता. मस्त मस्त. तो आता काय करतो? तो ऍक्च्युली IT मध्ये आहे. तो सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. तर त्याचं एज्युकेशन तिकडे त्याने मास्टर्स केलं आणि तो 13 वर्ष तिथे जॉब करत होता. पण आता आम्ही अचानकच दोघांनीही इकडे परत शिफ्ट व्हायचा डिसिजन घेतला. सो आता त्याने कंपनी स्विच केली आहे. सध्या तो आता इथूनच काम करतोय, इंडियातून. आणि तुला बेसिकली लहानपणापासून ऍक्टिंगच करायची होती का? हो. मला जेव्हापासून कळायला लागलंय तेव्हापासून मला असं वाटत होतं की मला ऍक्टिंगच करायची आहे. तेवढंच काय ते मला जमतंय असं मला वाटत होतं. मला गाणं वगैरे आवडायचं. माझ्या वडिलांनी मला कथ्थक वगैरे शिकायला घातलं. मी 3-3.5 वर्षांचीच होते. पण मग मला असं कळलं की थोडा मला रटाळपणा वाटतो त्यात. मला अभिनय जास्त आवडतोय. मग मी नाटकातनं कामं करायला सुरुवात केली. बालनाट्य वगैरे शाळांमध्ये असतात तसे. आणि नाशिकला एक संस्था आहे जीनियस म्हणून, तर त्यांच्याकडे मग आम्ही प्रायोगिक तत्वावर नाट्यप्रयोग करायचो. बरं. आणि त्यांचं ललित कला महाविद्यालयाशी टायअप होतं संस्थेचं. मग त्यांचे प्रयोग इथे व्हायचे आणि आम्ही मग तिथे प्रयोग करायचो. बाहेरच्या गावांमध्ये प्रयोग करायचो. शिवाय आपला आविष्कार, साहित्य संघ असे सगळीकडे आम्ही प्रयोग केलेत. आमच्या एका नाटकाला मोठा सन्मान मिळालाय तेव्हा. सो असं थोडंसं थिएटर बॅकग्राऊंड होती आणि मला आवडायचंच. सो अचानक एके दिवशी झीची ऑडिशन दिली आणि मग माझा इथला. पण तुला ऑडिशन आहे हे कसं आणि कधी कळलं? ऍक्च्युली तेही गंमत आहे. मला ते आमच्या कॉलेजमध्ये फ्लेक्स लागले होते ऑडिशनसाठी. मी HPT कॉलेजमध्ये होते नाशिकला आणि मी जर्नलिझम करत होते. तर तिथे ते फ्लेक्स लागले होते की असं सो ठिकाणी आपल्याला ऑडिशनसाठी जाता येईल म्हणून. तर माझ्याकडे फोटो, मी आयुष्यात कधी पोर्टफोलिओ वगैरे असं काहीच केलेलं नाही. माझ्याकडे हार्डली काही फोटो होते साधे, ते मी दिले आणि माझ्याकडे नाटकाचे जे काही मला प्रवेश वगैरे पाठ होता माझा, तो मी ते केलं सादर. पण ते त्यांना आवडलं आणि 3-4 चक्रा झाल्या माझ्या, मुंबईत ऑडिशन्स झाल्या आणि मग मी सिलेक्ट झाले. ऍक्च्युली सिलेक्ट मी वेगळ्या सिरियलसाठी झाले होते जी कधी आलीच नाही. पण मग मला त्या ऑडिशन मधून माझ्या प्रियाला प्रीत कळना मिळाली आणि मग ती सिरियल माझी खऱ्या अर्थाने आली. सो असा छान एक प्रवास आहे. तू नाशिकमधून मुंबईला शिफ्ट झाली अशी, पण तो सुद्धा एक स्ट्रगलच असतो ना ग. एका शहरातून दुसऱ्या शहरात शिफ्ट व्हायचं, मग तिथे 12-13 तास काम सुद्धा करायचं.
नाही, मला तर कसलीच सवय नव्हती. नाटकाच्या तालमी वगैरे करायला आम्ही बाहेर असायचो, पण शेवटी खूप फरक पडतो टेलिव्हिजन आणि शिवाय आई बाबांना सोडून नाशिक सारख्या छोट्या शहरात. आणि माझ्या घरात तशी कुठली बॅकग्राऊंड नाही अशी. माझे बाबा कृषी खात्यात होते, आई माझी जॉब करत होती ग्लॅक्सोमध्ये. सो त्या दोघांनाही असं होतं की वडील माझे कॉन्फिडंट होते की तू कर, तू जा. आई माझी थोडीशी की नको, कशाला मुलीला एवढ्या लांब पाठवायचं वगैरे. ते एक टिपिकल आपलं मराठी मध्यमवर्गीय तिचा एक विचार होता. पण मग बाबांच्या सपोर्टमुळे मी येऊ शकले. आले आणि एका आजी होत्या, त्यांच्याकडे मी पेइंग गेस्ट म्हणून राहिले. ती ही गंमत होती की आम्ही 12 जणी त्या एका छोट्याशा फ्लॅटमध्ये राहत होतो. 1 BHKचा मुंबईचा मलाडमधला छोटासा फ्लॅट. म्हणजे त्या फ्लॅटमध्ये इतकी गर्दी होती की त्या आजींनी फक्त ओट्यावर कुणाला झोपवलं नव्हतं, बाकी सगळीकडे मुली होत्या. सो अशा त्या फ्लॅटमध्ये आम्ही राहत होतो. पण मला घरात राहायला एवढा वेळच मिळायचा नाही, कारण की शूटिंग खूप असायचं. तर पण छान, मी ती पण प्रोसेस एन्जॉय केली आणि मला असं छान वाटलं. म्हणजे बरं झालं की मी तो डिसिजन घेतला येण्याचा. सो आता मी थोडंफार काहीतरी करू शकले. थोडंफार म्हणजे नाशिकमधून इथे येणं, स्वतःची छोटीशी ओळख निर्माण करणं, हे पण माझ्यासाठी नाही. माझं म्हणणं हे थोडंफार नाहीये. अच्छा, ओके. तू जी तुझी ओळख निर्माण केली आहेस ती आमच्यासाठी खूप आहे अगं. थँक्यू सो मच. आणि सगळेजण म्हणजे महाराष्ट्रात तर हो ऑफकोर्स येस, पण बाहेर सुद्धा सगळे खूप प्रेम करतात तुझं. हो, थँक्यू. आणि मला तेच थँक्यू या कार्यक्रमाच्या निमित्ताने पण मला म्हणायचंय की मला असं वाटतं 4 वर्ष माझा टेलिव्हिजन किंवा कशाशीच काहीच संपर्क नव्हता. आणि पण ज्या पद्धतीने लोकांनी माझं स्वागत केलं, मी एवढी सोशल मीडियावर ऍक्टिव्ह नसते आणि असं मी खूप इंट्रोवर्ट आहे. त्यामुळे खूप पोस्ट टाकणं किंवा मी रोज काय करतेय किंवा मला ते असं पचनी पडत नाही, ते मला जमत नाही. त्यामुळे कधीतरी मी एखादी पोस्ट टाकते किंवा मला असं वाटतं की माझ्या पोस्ट ह्या माझ्या कामाशीच संबंधित असाव्या. सो आता 4 वर्ष मी काही करत नाहीये, त्यामुळे मग घरगुती असं काय टाकणार. सो तरी मी माझ्या मुलीचा, नवऱ्याचा, फॅमिलीचा असं काहीतरी टाकते. पण लोक त्यातही इतका प्रतिसाद देतात आणि खूप खूप प्रेम करतात. आणि म्हणजे मी ग्रेटफुल आणि खरंच खरंच थँक्यू. मी जी काही आहे ह्या माझ्या प्रेक्षकांमुळे आहे. तुझ्या लहानपणीबद्दल काय सांगशील? म्हणजे आता तू जशी साधी, सरळ किंवा शांत आहेस, लहानपणी सुद्धा तशीच होतीस का मस्तीखोर होतीस? मुळात मी साधी, सरळ आणि शांत नाहीये. ते माझं असं दिसतं. एक म्हणजे तू आहेस कारण मी तुला सांगते की आता आपण 1 तास 2 तास भेटू, तेव्हा एकमेकांची खूप छान आणि असं खूप कॉर्डियली बोलू. पण तुझ्याबद्दल तुझ्या मागे सुद्धा इतकी वर्ष मी जे ऐकलंय ते खूपच छान आहे. म्हणजे आता तू माझ्या समोर जशी बसली आहेस ना, शांत सरळ एकदम तशीच आहेस, हे मला माहिती आहे. जरी आपण काम नाही केलं एकत्र. हो, बरोबर आहे. नाही, मी शॉर्ट टेम्पर्ड आहे. मला ना पटकन राग येतो आणि रागामुळे माझ्या बऱ्याच गोष्टी बिघडतात. बरोबर. तर हा एक माझा मला वाटलेला माझा मायनस पॉइंट आहे. पण असू शकेन मी साधी सरळ म्हणजे आता हे माझ्याबरोबर कायम राहणाऱ्या लोकांना विचारलं पाहिजे मी कशी आहे. पण आता बालपणाबद्दल म्हणशील तर माझं बालपण प्रचंड छान होतं, खूप छान होतं. आणि माझी आई, माझे बाबा हेच माझं विश्व होतं. मी खूप इंट्रोवर्ट आहे, त्यामुळे असं खूप मित्रमैत्रिणी मला कधीच नव्हते. माझ्या आणि माझ्या बाबांचं इतकं स्ट्रॉंग बॉन्ड होता की मी माझ्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट त्यांच्याशी आणि आईशी शेअर केली आहे. म्हणजे मला कुठल्या मित्रमैत्रिणीची कधी गरजच नाही लागली. अगदी एखादा मुलगा आवडला असला ना, तरी मी घरी येऊन आई आणि बाबांना सांगू शकत असे, इतका आमचा स्ट्रॉंग बॉन्ड होता. आणि त्यांचाही माझ्यावर प्रचंड विश्वास होता. म्हणजे की असा फोन बाजूला माझा पडलाय आणि तेव्हा तर फोन नवीन होते आणि थोडे आई बाबा इन्सिक्युअर असतात ना, तर फोन वाजला किंवा कुणाचं नाव असलं तरी ते कधीच माझा फोन उचलायचे नाहीत किंवा त्यांनी कधी तो चेक केलाय किंवा कधी मला प्रश्न विचारले उलट, कधीच नाही. सो मनात ती कायम एक असायचं भीती की अरे आपल्या आई बाबांना वाईट वाटेल असं आपल्याला काही करायचं नाहीये. सो तसंच माझं बालपण गेलं आणि कायमच त्यांनी हे शिकवलं की काहीतरी करायचंय किंवा जिथे येशील तिथे 100% तिथे अस किंवा जेही करशील, अगदी गृहिणी जरी झालीस तरी 100% गृहिणी हो. सो ती एक गोष्ट मी त्यांच्याकडून शिकले. आणि सो छान आनंदी आणि हॉटेलिंग आणि नाटक बघणं आणि सगळं जे लहानपणी करायला हवं असतं ते सगळं मी माझ्या आईबाबांमुळे करू शकले. आईबाबांची नावं काय? माझ्या आईचं नाव शीतल आहे आणि बाबांचं नाव बाळकृष्ण दुसानेस. आणि आई काय करते? आई म्हणजे ग्लॅक्सोमध्ये होती आणि बाबा माझे आई
आईने VRS घेतली, बाबा माझे कृषी खात्यात होते. अच्छा, तू एकुलती एक? नाही, मला लहान भाऊ आहे, भाऊ आहे. अभिजित म्हणून. अच्छा. सो तोही आता वेल सेटल्ड आहे, तो पुण्यात असतो, त्याचंही अच्छा. लग्न झालंय. बरं बरं बरं. वा. हो. म्हणजे हे जे काही नाटक करण्याची आवड किंवा डान्सची आवड किंवा गाण्याची आवड, हे सगळं मला बाबांमुळे किंवा आईमुळे ते कळलं. मला असं वाटतं तो एक प्लॅटफॉर्म किंवा त्याची ओळख करून द्यायला कोणीतरी हवं असतं. सो ते त्यांनी केलं. आई बाबांबद्दल बोलायचं सांगितलं तर मी खूप वेळ बोलू शकते. कारण की ते काय म्हणतात, त्यांनाच मी तेवढं इम्पॉर्टन्स माझ्या आयुष्यात मला वाटतं दिलाय. आणि सो तू फर्स्ट टाइम जेव्हा कॅमेरा समोर उभी राहिलीस तेव्हा एक म्हणजे काय विचार होता मनामध्ये, किती धाकधूक होती, आणि तो तुला पहिला दिवस आठवतोय का? हो, मला आठवतोय पहिला दिवस. एक तर ज्या दिवशी माझं शूट होणार होतं त्या दिवशी आई माझी नाशिकला जाणार होती परत. म्हणजे त्याच्या आधी ती 3 दिवस माझ्याबरोबर मुंबईत राहत होती. तुला. आणि मग ती नाशिकला जाणार होती. सो आई जाणार आहे, मला आधी मी खूप कॉन्फिडंट होते की आपण करू शकतो, एवढं काही अवघड वगैरे नाहीये, एकटं वगैरे राहूच शकतो, काहीच प्रॉब्लेम नाहीये. पण माझी आई त्या शॉट नंतर पर्टिक्युलर जाणार होती. सो माझ्या मनात ते होतं की आता मी काय करू. आणि तो शॉट असा होता, पहिलाच शॉट माझा, की त्यात माझ्या बहिणीने काय आत्महत्या केलेली असते आणि तिची आठवण येऊन मला रडायला येत असतं. सो मी खिडकीकडे माझा लुक होता आणि माझी आई तिकडे लावून खिडकीतच उभी होती. सो मी त्या खिडकीत लुक देऊन मला रडायचं होतं. सो मी इतकी ढसाढसा रडले असेल की आई जाणार आहे आता, पण ते चपखल बसलं इमोशन वाईज त्या शॉटसाठी पण. सो मग असा तो शॉट माझ्या लक्षात आहे. आणि मग त्यानंतर आई पण गेली माझी. सो येस, तो एक दिवस, तो एक सगळं माझ्या ते लक्षात आहे त्या निमित्ताने. सो बालाजीची माझी पहिली सिरियल होती, माझी या प्रियाला प्रीत कळेना. सो आम्ही सगळेच नवखे होतो, मी, अभिजित आणि आम्ही सगळे. ते तर महाराष्ट्राचं सुपरस्टार करून आले होते ऑफकोर्स, पण माझ्यासाठी प्रोफेशनली कॅमेरा मी पहिल्यांदाच फेस केला. सो माझ्यासाठी ती पहिलीच वेळ होती. सो धाकधूक तर होती. काय करायचं, हे कसं करायचं, हे सगळं माहित होतं का? नाही, मी ऍक्च्युली नाशिकला लोकल ऍड्स वगैरे केल्या होत्या, पण अर्थात ते फरक पडतोच प्रोफेशनल आणि असं, तर त्याचा तर खूपच फरक पडला. मला आठवतं की मला रिहर्सल करण्याची सवय होती. सो मी वॉशरूम मध्ये दार लावून शॉटच्या आधी रिहर्सल करत होते आरशात बघून. आणि मग खूप वेळ मी रिहर्सल करत होते आणि मी मग शॉटला गेले. आणि थोड्या वेळाने आमचा असिस्टंट डिरेक्टर आला, सनी शिंदे, जो सगळ्यांना माहितीये. तो मला आला आणि म्हणाला, यापुढे वॉशरूम लॉक नको करत जाऊस, कारण की मी खूप वेळ आत बसून राहिलो होतो आणि तू रिहर्सल करत होतीस. सो मला असं झालं, मी बाहेर येऊ की नको येऊ. सो यापुढे रिहर्सल करायची असेल तर मेकअप रूम मध्ये करत जा. सो अशा खूप गोष्टी आहेत. सो ते मी नवीन होते आणि सगळेच जण मला, पण सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला. आणि हर्षदा ताई होती. सो हर्षदा ताई तर सगळ्यांना माहितीच आहे. सो तिने मला खूप मोरल सपोर्ट जो लागतो तो तिने मला दिला. आणखीन कोण आहेत ग असे लोक जे खरंच तुझ्या दिलके करीब आहेत आणि तुला खूप सपोर्ट केला होता तेव्हा? असे मला सांगायला आवडेल, एकतर हर्षदा ताई होती तेव्हा, सुहिता थत्ते होत्या ज्या आमच्या सिरियल मध्ये तेव्हा होत्या, संजय काका आपले, संजय मोने, त्याच्यानंतर निखिल साने म्हणून आहेत आपले, सगळ्यांना माहिती आहे. सो तेच होते ज्यांनी मला पुन्हा इंट्रोड्यूस केलं, त्यांच्या थ्रू मला संधी मिळाली. निखिल साने, अपर्णा पाडगावकर, सुगंधाताई लोणीकर. सो ही अशी काही लोक आहेत जी मला खूप आधीपासून ओळखतात, की जेव्हा मला काहीच, म्हणजे सगळंच नवीन होतं माझ्यासाठी, आणि ते आजही माझ्या संपर्कात आहेत. सो अशी काही लोक आहेत ज्यांना मी नाही विसरू शकत. आणि तुझं तेव्हाच ठरलं होतं की या क्षेत्रात करिअर करायचं? ऍक्च्युली मी पहिल्या सिरियललाच नाही, जेव्हा मला संधी मिळाली ऍक्च्युली तेव्हा मला सिरियल करायची नव्हती. मी तेव्हा जर्नलिझम करत होते आणि तेव्हा स्टार माझा आलं होतं नव्याने आणि माझा इंटरव्ह्यू वगैरे झाला होता. आणि मी तेव्हा मग फोकस्ड झाले होते की मला आता जर्नलिझमच माझं करिअर करायचं आहे. महालक्ष्मीला स्टार माझं ऑफिस आहे तिथे, आता एबीपी माझं ऑफकोर्स, तर तिथे मी इंटरव्ह्यू वगैरे दिला होता आणि न्यूज अँकर म्हणून माझं ऑलमोस्ट सिलेक्शन झालं होतं. आणि तेव्हा ते नवीनच होतं चॅनल सुद्धा, तेव्हा ते नवीन सगळे रिक्रूट त्यांचं ते लोकांना करत होते. पण मग अचानक मला ही संधी मिळाली, सिरियल सुद्धा गाजली आणि मग ते थोडंसं माझं करिअर मग मागे पडत गेलं. आणि मग मला तर नाटकातनं आवड होतीच काम करण्याची. सो मी मग ह्याला पुढे कंटिन्यू केलं. पण सिरियल हा हेक्टिक प्रकार आहे. तुला म्हणजे पहिलंच काम आणि तेही डेली सोप,
म्हणजे पूर्वी आम्ही सुद्धा केल्यात सिरियल्स, म्हणजे सुरुवात सुद्धा सिरियल पासूनच झाली, पण तेव्हा कामाची पद्धत जरा रिलॅक्स्ड होती आत्तापेक्षा. ओके. तू तर जेव्हा सिरियल असे अगदीच बूम मध्ये होतं तेव्हा सुरुवात केलीस हो. आणि 13 तास 14 तास असे काहीच limit कंटिन्युअसली. हो हो हो. हो. सो पण तेव्हा म्हणजे पहिलंच काम आणि एवढं हेक्टिक. हम्म. ऑफकोर्स येस, तुला पॉप्युलॅरिटी सुद्धा मिळाली हो. त्यातून, पण असं वाटलं की अरे बापरे आता बास म्हणून आता मी फिल्म्स किंवा नाटकांकडे वळेन. खरं तर असं वाटलं मला. पण मी खरं सांगू का, मला तेव्हा ना निर्णय नाही घेता आले नीट. हा. मला आणि कसं झालं, माझ्याबरोबर जी सगळीजण काम करत होती मुलं मुली, ती पण नवीन होती माझ्यासारखी. हा. सो मला तक्रार नाही वाटली त्याची. हम्म. आम्ही खूप एन्जॉय करत ते काम केलं आणि कामच मुळात आवडीचं आहे म्हटल्यामुळे मला ते करावंसंच वाटलं. त्याची पद्धत काही वेगळी असेल आधी हे मला माहीतच हा नव्हतं. हा. जेव्हा मी इंट्रोड्यूस झाले या फील्डला किंवा या माध्यमाला, तर तेव्हा तीच पद्धत होती. ती आजही तशीच आहे. हा हा. हो, हेक्टिक झालं नक्कीच. कधी कधी वाटायचं की घरी निघून जावं किंवा पण ते थोड्या वेळापुरतंच. कारण की मला अभिनय आवडतो करायला आणि हे माझं पॅशन आहे. सो मला ते सोडावं असं नाही वाटलं. आणि मालिकांव्यतिरिक्त काम करायचं म्हणजे नाटक करायचं किंवा काय, तर मला ना नेमकं असं झालंय आजपर्यंत प्रत्येक वेळेला की मालिकेत काम करत असताना मला अशा ऑफर्स आल्यात ज्या मला नाहीच करता आल्या. तर इतक्या चांगल्या चांगल्या ऑफर्स मी सोडल्या आहेत, म्हणजे की नाही करू शकले आणि त्याचं रिग्रेट आहे मला. पण त्याला 2 कारण होती. एक तर मला नाही म्हणजे मला मालिकांना ऍडजस्ट करता येत नव्हतं ते काम करताना, आणि मला तेव्हा निर्णय नीट घेता येत नव्हते. लहान होते मी खूप. आता मला जे थोडंफार मला वाटतं की अरे आता मला से आलाय किंवा मी आता नाही म्हणू शकते किंवा मी विचार करू शकते किंवा मी थोडं थांबू शकते. तर तेव्हा तसं नव्हतं. मी खूप लहान होते आणि मला असं वाटायचं की हे चालेल की नाही, आपण हे करू शकतो की नाही. नाशिक मधनं आलेली मुलगी मी आणि माझ्यासाठी ते सगळंच खूप नवखं होतं सगळं. सो माझ्या त्या गोष्टी मिस झाल्यात बऱ्याच. पण मला असं वाटतं मी काही गमावलं पण नाही. खूप छान मला लोक भेटली, खूप छान सहकलाकार भेटले आणि टचवूड आणि प्रेक्षकांच्या सपोर्टनी सुद्धा माझ्या सगळ्याच मालिका खूप चांगल्या चालल्या सुद्धा. सो ते सुद्धा माझ्यासाठी खूप आहे ऍक्च्युली. तुझ्या सगळ्याच मालिका गाजल्या ना? हो, टचवूड. पण म्हणजे ते तू चूज केलंस किंवा दुसरं काहीतरी ऑफर केलंय त्याला नाही म्हणालीस का, एका मागोमाग एक काम जसं येत गेलं तसं घेत गेलीस? हा, मला तसंच झालं. म्हणजे 1-2 ठिकाणी मी नकार दिलाय, नाही असं नाही. पण जसं काम मला मिळत गेलंय ते माझं छानच झालं. म्हणजे मला कधी त्याचा इश्यू नाही झाला. त्या गाजल्या मालिका माझ्या. सो त्या आपोआपच मिळत गेल्या. असं काही ठरवून केलंय असं काही नाही. आता तू परत आली आहेस आणि आता तू मगाशी म्हणालीस की आता मला माहितीये काय करायचं किंवा आता से आलेला आहे. तर असं मला गेल्या वेळेला जे करायचं राहून गेलं होतं ते या वेळेस करशील? हो, मला असं वाटतं की आता मला नाटकातनं काम करायचं आहे. कारण की मला नाटक खूप आवडतं आणि एक व्यावसायिक नाटक मला करायचं आहे. मालिका तर ऑफकोर्स मी करणार, मला आवडतंच. कारण त्यातनंच मी लोकांना इंट्रोड्यूस तू आधी सुद्धा एक नाटक केलंयस ना? मी व्यावसायिक नाही केलं, प्रायोगिकच केली आहेत. तर आता व्यावसायिक नाटक करायचंय. फिल्म्स पण मी केल्या ऍक्च्युली 2, पण त्या तेवढ्या लोकांच्या नजरेत नाही आल्या. पण अशी एखादी चांगली संधी जर मला मिळाली तर मला फिल्म्स करायला पण आवडेल. सो असं काही ठरवलं नाहीये मी हे करायचं नाही ते करायचं नाही. मी आता एकच ठरवलंय की आता ही जर्नी एन्जॉय करायची आणि आता जे कुठलं काम येईल ते आपल्या परीने 100% छान करायचं, जे तू करतेस. थँक्यू. आणि याच्या पुढे जे येईल, जे काम मी घेईन ते आधीपेक्षा जरा बेटर असेल असाच प्रयत्न करायचा. तुझ्या सगळ्या भूमिका आता मी म्हणाले तशा पॉप्युलर झाल्या, पण तरी सुद्धा त्या वेगळ्या वेगळ्या होत्या. ओके. एका भूमिकेतून दुसऱ्या भूमिकेत जाताना सुद्धा आपल्याला एक अभ्यास करायला लागतो. एक आपली जी झाली आहे ती बाजूला ठेवून नवीन भूमिकेचा अभ्यास करणं, आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांचे लाडके कसे होऊ किंवा त्यांना आता काय वेगळं आपल्यात बघायला आवडेल, ही सुद्धा एक प्रोसेस असते. बरोबर. सो ती प्रोसेस तू कशी करतेस? मी जसं म्हणाले की मी काहीच ठरवून काहीच करत नाही. जसं की खूप जण रियाज करतात किंवा आय नो ते कॅरेक्टरायझेशन करणं वगैरे ते खूप इम्पॉर्टंट असतं. ते प्रत्येक भूमिकेत आपण करतच असतो एक कलाकार म्हणून.
पण मला असं वाटतं की मालिकांमध्ये काय होतं ना, तुम्ही कितीही ठरवलं तरी एका पॉइंट नंतर मालिका एका वळणावर येते जिथे ते बऱ्यापैकी यु नो सारखं असतं. सो माझा आता ह्यापुढे हाच प्रयत्न असणार आहे की सासू सून आणि सोशिक सून या व्यतिरिक्त काहीतरी करण्याचा माझा मानस आहे. म्हणजे मला आवडेल करायला. बाकी कॅरेक्टरायझेशन तर आपण करत असतो. भूमिकेचा अभ्यास म्हणजे ती मुलगी कशी आहे, तिचं बॅकग्राऊंड कसं आहे, तिचा भूतकाळ कसा होता आणि आता यापुढे तिचं लाईफ कसं पुढे जाणार आहे. आणि काय मी तुला सांगते, मला खूप चांगले दिग्दर्शकही मिळाले. जसं की आता मंदार दादा होता हेमन बावरेला, सो त्याच्याकडूनही मला खूप शिकायला मिळालं. सो माझं म्हणणं एक असतं की मी माझी पाठी कोरी ठेवून जाते आणि दिग्दर्शकाला जे अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीने देण्याचा मी माझा प्रयत्न करत असते. सो मंदार दादा पण एक मला खूप छान त्याच्याकडनं गोष्टी खूप शिकायला मिळाल्या ऍक्च्युली हेमन बावरेमधून. येस. बरं म्हणाल तू ना तुझ्या करिअरच्या पीकवर होतीस तेव्हा तू अचानक लग्न करायचा डिसिजन घेतलास, विच इज अ व्हेरी बिग थिंग. ओके. सो ते कसं जमलं तुला? मी तेच म्हणलं ना, मी काहीच ठरवून कधीच करतच नाही. असं मला वाटतं की माझा जनरली असं असतं की गो विथ द फ्लो. आणि मला असं वाटलं की हे माझं आता वय आहे लग्नाचं. माझं तेव्हा माझं 28 वगैरे एज होतं. सो मला असं वाटलं की आता चांगला मुलगा एकतर आलाय आयुष्यात आणि तर मला असं वाटतं की ही योग्य वेळ आहे लग्नाची, म्हणून मी तो निर्णय घेतला. आणि त्यामुळे माझं करिअर लग्नानंतर काही थांबलं वगैरे नव्हतं. ऑफकोर्स मी इकडे काम करत होते, तोही तिकडे काम करत होता. सो आम्ही असं ठरवलं होतं की आपण सध्या काही वर्ष एकमेकाच्या करिअर्सना प्राधान्य देऊया. सो आम्ही मग असे ऑन अँड ऑफ भेटायचो. तो अमेरिकेतून इथे यायचा, कधी मी बाहेर कुठेतरी जायचे आणि मध्ये कुठेतरी आम्ही भेटायचो. सो आम्ही तोही एक क्वालिटी टाइम एन्जॉय करू शकलो आणि तेवढा समजूतदारपणा त्याच्यातही होता आणि आय होप त्यालाही वाटलं असेल माझ्याबद्दल. सो आमचं ते जमून गेलं आणि मग आता आम्ही ठरवलं की ही वेळ आहे की आता बस, आता खूप आपण वेगळेही राहिलो. सो आम्ही एक हेमन बावरे संपल्यानंतर डिसिजन घेतला की आता आपण भेटूयात आणि थोडंसं आपल्या फॅमिलीला वेळ देऊयात. सो मला वाटतं की ते दोघांच्या अंडरस्टँडिंगनीच होऊ शकलं. तर ते सोपं गेलं मला. असं झालं. तू सतत म्हणतेस तो खूप अंडरस्टँडिंग आहे, पण त्याच्यातली एक गोष्ट जी तुला खूप भावली म्हणजे ज्याच्यामुळे तू डिसिजन घेऊ शकलीस की ही इज द वन. ते तर सुरुवातीला मला कळलंच नाही खरं. पण मी एक गोष्ट त्याच्यातली जी मला आवडली तो म्हणजे तो खूप फ्रीडम देतो. तो खूप स्पेस देतो आणि तो माझ्या मतांचा आणि माझ्या विचारांचा तेवढाच रिस्पेक्ट करतो. सो तो त्याची कुठली मतं माझ्यावर लादत नाही आणि मी जसं त्याच्या करिअरचा रिस्पेक्ट करते तसं तो माझ्या करिअरचा रिस्पेक्ट करतो. सो मला असं वाटतं रिस्पेक्ट ही जी एक गोष्ट आहे आमच्या दोघांमध्ये ती कॉन्स्टंट आणि कॉमन आहे. त्यामुळेच आम्ही सगळे निर्णय असे अवघड इझिली घेऊ शकलो असू असं मला वाटतं. आपण जेव्हा एकत्र राहायला लागतो ना, म्हणजे आधी सगळं छान रोजी असतं कारण खूपच प्रेमात असतो आपण आणि तुमच्या बाबतीत तर लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप. सो एकत्र राहायला लागल्यानंतर त्या समोरच्याचे सगळे म्हणजे खरे गुण खरे रंग दिसायला लागतात. सो ती फेज तुमच्यासाठी कशी होती? सुरुवातीला तर वर्षभर आमचं खरंच खूप छान गेलं. हे बघ, त्याच्यात नाकारण्यासारखं वाईट म्हणण्यासारखं असं काहीच नाहीये, पण हे आहे की तो खूप काळजी घेतो आणि कधी कधी मला असं वाटतं की हे मला जमू शकतं. म्हणजे मी एकटी मुंबईत राहिले आणि मी 10-12 वर्ष एकटीनं राहते. मी एकटी काम करत होते. सो इथून इथे मी एकटी जाऊ शकते, इथून तिथे मी एकटीनं करू शकते. सो हे जे त्याचं आहे की तो खूप काळजी घेतो आणि ओव्हर प्रोटेक्टिव्ह होतो. तर मग कधी कधी मला वाटतं की हे माझे वडील पण करत होते. सो तू थोडासा थांब. म्हणजे काळजी पोटी तो बऱ्याच गोष्टी करतो. सो ते मला त्याचं थोडंसं खटकलं. बाकी त्याने माझी खरोखर खूप काळजी घेतली कारण तेव्हा ती फेजही तशी होती. कारण की मी प्रेग्नंट होते आणि कोविडचा तो पिरियड होता आणि मग असं झालं की आई माझी येऊ शकली नाही कारण तिचा विजा अडकलेला होता. सो ते 9 महिने जे असतंय त्यात मी आणि तोच होतो. बाकी विमानही तशी सुरू नव्हती त्यामुळे बाकी कोणी फॅमिली मेंबर्स येऊ शकत नव्हते. सो त्या काळात मात्र तो थोडासा त्याने मला खूप जपलं आणि तो पिरियड आमच्यासाठी थोडासा अवघड होता, पण त्यामुळे झालं असं की आमचा बॉन्ड स्ट्रॉंग झाला आणि आम्ही एकमेकाला आणि चांगल्या पद्धतीने समजून घेऊ शकलो. सो ती एक चांगली गोष्ट पण आहे त्याची, पण कधी कधी मला खटकणारी तीच एक गोष्ट आहे. आणि त्याच्या स्वभावातली एक अशी गोष्ट जी तुला आश्चर्यचकित करते?
आश्चर्यचकित करते म्हणजे त्याच्याकडे पेशन्स खूप आहेत. अच्छा. मी पटकन चिडते आणि मला कुठल्याही गोष्टीचा पटकन राग येऊ शकतो. पण मी त्याला चिडताना सहसा नाहीच पाहिलंय असं म्हटलं तरी चालेल. तो खूप पेशन्स आणि खूप शांतपणे आणि तो कुठल्याही गोष्टीला शांतपणे विचार करून वेळ घेऊन उत्तरं देणार आणि हे मला त्याच्या बाबतीत कमाल वाटतं, जे माझ्यात कधीच मला वाटत नाही आहे असं. सो एक छान गोष्ट आहे त्याच्यातली. वा. आणि तुझ्या सासरकडच्यांना म्हणजे जेव्हा त्याच्या आई वडिलांना त्याच्या कुटुंबाला कळलं की आपल्याकडे सून म्हणून मृणाल दुस्तानीच येते, तेव्हा त्यांची काय होती रिएक्शन? त्यांनी माझी सिरियल बघितली होती तेव्हा तू तिथे मी नुकतीच होऊन गेलेली होती. सो ते घरी आले तेव्हा असं काही ठरलेलं नव्हतंच आणि नीरज नव्हताच तेव्हा, त्यामुळे त्यांच्यासाठी ते छानच होतं तू फिलिंग. सगळ्या प्रेक्षकांसाठी सुद्धा एक आयडियल सूनच आहेस आणि तू खरोखरच त्यांच्या घरात एक आयडियल सून म्हणून जाणार होतीस. अच्छा, त्यांना ते इम्प्रेशन असेल असं मला वाटतं. त्यांनी कारण तू तिथे मीच तेव्हा पाहिलेली होती आणि ती अगदीच तशी सून होती की खूप सोशिक आणि सहन करणारी अशी. पण त्यांच्यासाठी तो सुखद धक्काच होता ऑफकोर्स, कारण की अर्थात ती मालिका ते फॉलो करत होते आणि मग त्यांनी बाकीच्यांना सरप्राईज द्यायचं ठरवलं होतं की आपण सगळ्यांना सरप्राईज देऊया की ही आता सून म्हणून येणार आहे. पण माहित नाही कसं, सगळ्यांना ऑलरेडी माहितच होतं. सो सगळ्यांनाच ते कुठून कुठून कळलं होतं, पण सगळेच जण खूप खुश होते. आणि असं कधी त्यांनी मला खूप स्पेशल आणि म्हणजे की आता त्यांच्यासाठी ते नवीन होतं, पण मी पण त्यांना ते वेगळी जाणीव करून दिली नाही की काहीतरी वेगळं आहे, स्पेशल आहे वगैरे. ते खूप आपसूक होत गेलं आणि खूप सहज होत गेलं. फक्त असं झालं की नीरजला फोटो माझे गुगलवर बघायला मिळाले, जे मंगळसूत्र आणि मोठ्या टिकल्या आणि ते साड्यांमधले फोटो. सो तो असा होता अमेरिकेत की अरे मी खूप वयाने मोठी बिटी आहे का वगैरे असं. सो मी त्याला म्हटलं की नाही नाही, जेव्हा साधा कार्यक्रम असेल बघण्याचा तेव्हा मी जशी साधीसुधी, मी जशी आहे विदाऊट मेकअप अशी आपण भेटूया. कारण की साधंच राहायला आवडतं असं मला वाटतं. म्हणजे कारण की आपण मालिकांमध्ये ते मोठे कानातले आणि साड्या आणि ते खूप दागिने, सो मला पर्सनली ते जरा तो नको वाटतो गोष्टी त्या. पण मग ते त्याला थोडंसं हायसं वाटलं असेल की अरे ही दिसते तरी लहानच आहे म्हणजे, कारण की ते इमेजेसमुळे बरेचदा थोडंसं गफलत होते. गुड. सो आय एम व्हेरी हॅपी की तू परत आलेली आहेस आणि तुला पुन्हा एकदा आम्हाला सगळीकडे बघायला मिळणार आहे. थँक्यू. आणि आमच्या घरी म्हणजे आमच्या टीव्हीवर स्मॉल स्क्रीनवरती तू जास्तीत जास्त दिसशील आणि आम्ही जेव्हा थिएटरमध्ये जाऊ तेव्हा सुद्धा तुझे अनेक फिल्म्स आम्हाला बघायला मिळतील. थँक्यू सो मच. थँक्यू सुलेखाताई. थँक्यू सो मच. सो आता आपण आपली सुरुवात तर मस्त झाली गप्पांची, शेवट गाण्याने करूया का? हो, मला आवडेल गाणं म्हणायला. सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या, सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या, तुझेच मी गीत गात आहे. अजूनही वाटते मला की अजूनही चांद रात आहे. सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या, कळेन मी पाहते कुणाला, कळेन हा चेहरा कुणाचा पुन्हा पुन्हा. भास होत आहे तुझे हसू आरशात आहे. सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या. कमाल. कमाल. थँक्यू सो मच. खूप सुंदर. थँक्यू. सो वन्स अगेन थँक्यू सो मच. थँक्यू सो मच सुलेखाताई. थँक्यू. आणि तुम्ही सगळेजण ऑलवेज पाहत राहा दिल के करीब.